चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांची वैभववाडीत जाहीर सभा झाली। यावेळी विनायक राऊतांनी नारायण राणे आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय। पाहुयात भाषणानंतर काय म्हणालेत विनायक राऊत। आज मागच्या 2 निवडणुका मी वैभववाडीमध्ये सभा घेत असतो, पण या वर्षीची वैभववाडीची सभा ही पूर्वीच्या दोन्ही निवडणुकींपेक्षा जबरदस्त ताकदीने आपण उभी केली। कारण नक्कीच सर्वात जास्त मताधिक्य वैभववाडी तालुक्यातून शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम आदमी, इतर इंडिया आघाडीचे सर्व पक्ष यांच्या माध्यमातून मिळणार। आता काही जणांना जर ही उपस्थिती पाहिल्यानंतर त्यांची बीपी वाढली, ठोके वाढले, तर त्याला आम्ही जबाबदार नाही, अगोदर स्पष्ट करतो। कारण जनता दादागिरीने बोलवलंय का, आपण जबरदस्ती केली का, मतदान करा नाही तर तुम्हाला बघून घेतो असं ते अतुल रावराणेंच्या भाषेतलं टिल्ल्या सांगतो, तसं झालंय का? सो खुशीने झालात ना? आमचा मजीद पटवाले कुठे, रज्जबाई आणि मजीद सगळे आहेत ना? हा नाही, गौस पण आहे की नाही? कुठे बसले गौस आहे ना? नाही, कोणाला काय देणं घेणं असे व्यवहार नाहीत ना, स्वतः मनापासून आलेले आहे। ते एवढ्यासाठी खुलासा करतो की नेहमी चांगल्या ह्याच्यामध्ये काहीतरी हा येऊ दे, अरे काय ती शुभ आहे बाबा, हे सगळ्यांना नाही समज। हळूहळू हळूहळू जाऊ दे, गोमातेचं दर्शन झालेलंच आहे। पण आज मी मुंबई उच्च न्यायालयाला मनापासून त्यांचे आभार मानतो। काय केलं मुंबई उच्च न्यायालयाने? आज सकाळी वर्तमानपत्रामध्ये तुम्ही बातमी वाचली असेल, समाजामध्ये 2 समाजामध्ये द्वेष निर्माण करायचा, हिंदू आणि मुस्लिमांना एकमेकाच्या विरोधात भडकवायचं, एकमेकाची डोकी फोडायची आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी झगडणाऱ्या या सगळ्या देशवासियांना धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये विभागून टाकायचं, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये असा द्वेष पसरवायचा आणि त्याच्यातून निर्माण झालेली जी दंगल असेल, हत्या असेल, त्या प्रेताच्या चाळूवरचं लोणी चाटणारा एक गिधाड दुर्दैवाने कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्यावर केस दाखल करायचे आदेश दिले। मीरा भाईंदरला गेले, अरे कणकवली कुठे, वैभववाडी कुठे, गेले मीरा भाईंदरला। आणि मीरा भाईंदरला गेल्यानंतर तिथले स्थानिक आमदार आणि हे टिल्लू महाशय, जागतिक कीर्तीचा माणूस ना, उंची किती, मेंदू केवढा, मोजमाप तरी करा। आणि त्या मीरा भाईंदरला जाऊन मुस्लिमांना हे करा, हाकलून द्या, ते हाकलून द्या, अशा मोठमोठ्या घोषणा केल्या। आणि तिथल्या मग हिंदू समाजाची जी मंडळी होती, जे चांगले विचारवंत मंडळी होती,
त्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला की आम्ही गोडी गुलाबीने नांदणारी माणसं आम्ही केवळ आणि केवळ नितेश राणेंच्या या वादग्रस्त विधानाने आमच्या त्या कॉलनीमध्ये आमच्या वसाहतीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पोलिसांनी दखल घेतली नाही, कारण यांचा तो बंगला कुठला, तो सागर बंगला, म्हणजे तिथे माझा बाप बसलेला आहे. आजपर्यंत आम्हाला माहिती होतं की बाबा नितेश राणेंचे सख्खे बाप म्हणू की वडील म्हणू नारायण तातू राणे, बरोबर ना. आता हे सांगायला लागले माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला. बाप बदलणार आहे चावला जो तुम्ही, म्हणून आमच्या शिवसेना प्रमुखांना सुद्धा चोरायचा प्रयत्न केला. आज सुदैवाने काल मुंबई उच्च न्यायालयाने या विघ्न संतोषी माणसाच्या विरोधात गुन्हा दाखल करायचा आदेश पोलिसांना दिला. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आज मुस्लिम हे देशाचे दुश्मन नाही, पण जर या देशामध्ये राहून पाकिस्तानचे गोडवे गात असाल, बांगलादेशचे गोडवे गात असाल तर ते हिंदुस्थान द्रोही आहेतच. पण मोदी साहेबांनी सुद्धा एकदा आकाशातून आपलं विमान फिरवलं, आम्हाला मुस्लिम देशद्रोही म्हणून सांगायचं आणि तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन बर्थडे पार्टी साजरी करतात, ते बिर्याणी खातात आणि आम्हाला शहाणपणाचे धडे देतात. आज शिवसेनेवर आरोप करतात का, आणि काँग्रेस बरोबर शिवसेना गेली म्हणून शिवसेनेचं हिंदुत्व संपलं. आता नितेश राणे पण मशिदीमध्ये किती वेळा गेले, चढवली चादर, आमच्या का पोटात दुखलं नाही बाबा. त्यांना पण त्या दर्ग्यामध्ये जाऊन त्यांनी तरी त्यांना सद्गती द्यावी, म्हणजे तर कुठे चार शब्द चांगले बोलतील. पण मतदान केलं नाही म्हणून मी बघून घेईन अशी धमकी जर नितेश राणे तुम्ही देत असाल, मी सुद्धा या मतदारसंघाचा खासदार आहे. जे मतदार नारायण राणेंना मतदान करणार नाहीत त्या गावाला निधी देण्याचं काम विनायक राऊत करणार, म्हणजे करणारच. अखेरीस मी नारायण राणेंचा काही द्वेष करणारा माणूस नाहीये, पण अशी अपप्रवृत्ती आपल्याला चालेल का? ठीक आहे, आम्ही म्हणतो ना आम्हाला मत द्या, पण त्यांना सुद्धा ज्यांनी मत द्यायचं असेल तर द्या की. पडायचं आहे त्यांना, डिपॉझिट जप्त करायचं आहे, पण ज्या उमेदवाराची डिपॉझिट जप्त होणार आहे त्या पापाचे आपण वाटेकरी कोण बांधायचं का? उलट विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून येणार, पण मताधिक्याचा जो आकडा आहे ना तो महत्वाचा आहे. आज प्रत्येक वेळेला आम्हाला प्रश्न विचारतात, काय केलं. आम्ही विचारतो, आम्ही सांगतो बाबांनी आम्ही काय नाही केलं. आम्ही या जिल्ह्यामध्ये 9 खून केले नाही. आम्ही या जिल्ह्यामधल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या साठी जे विजय सावंत साहेब आपले काँग्रेसचे आमदार ऊस कारखाना काढायला निघाले, बिचाराने भूमिपूजन केलं आणि ऊस कारखाना वैभववाडीला व्हावा ही सगळ्यांची मागणी आहे की नाही? पण विजय सावंत साहेब ऊस कारखाना काढतायत आणि माझ्या बायकोचा ऊस कारखाना कुठेतरी मंजूर होणार नाही. ह्या तळमळीने नारायण राणे साहेब तुम्ही तुमचं काळं मांजर त्या सावंत साहेबांच्या ऊस कारखान्याच्या आड आणलं की नाही? परिणाम काय झाला? मागच्या आठवड्यात मी गेलो कुंभवड्याला गेलो होतो ना आपण हरिनाम सप्त्याला, जांभवड्याला. पूर्वी एकदा गेलो होतो जांभवड्याला, संपूर्ण घोडामार्ग आपले वैभववाडी ते कुडाळ कणकवली ऊस. आता ऊस करायला कोण बघत नाही, कारखाना नाही, मेहनत करून पिकवलेल्या ऊसाला भाव मिळत नाही. गेलो घाटावर तर तिथले कारखाने किंमत देत नाहीत.
ऊस तोडणारे जे कामगार ते कोकणात कोण यायला बघत नाही, कारण महाराष्ट्रात आणि सिंधुदुर्गाचा सगळीकडे उल्लेख काय बाबांनो त्यावेळेला, आता नाही तसा. सिंधुदुर्गामध्ये जाणं म्हणजे या राणे कुटुंबियांच्या बकासुरी वृत्तीला बळी पडणं, अधिकाऱ्यांना मारहाण करणं, निरपराध नागरिकांना मारणं, धाकधपटशा दाखवणं, या पलीकडे नारायण राणे साहेब तुम्ही आणि तुमच्या 2 मुलांनी काय केलं असेल तर दाखवावं. जर त्या विजय सावंतांच्या कारखान्याला विरोध केला नसता तर माझ्या वैभववाडीतला नागरिक ऊस उत्पादक ग्रामस्थ एक श्रीमंत झाला असता. आणि मग तुमच्या प्रत्येक भाषणात ते जीडीपी जीडीपी जीडीपी, तर एकदा फुल फॉर्म सांगा की त्या जीडीपीचा काय आहे तो. विचारा कधी आलात तर नाही करणार, ते सांगता येणार नाही. स्वतःही करायचं नाही आणि विजय सावंतांना सुद्धा करायला जायचं नाही, हे अपप्रवृत्ती इथे आहे. काजू आहेत ना तुमच्यात? काजू आहेत की नाही? बरं मला सांगा प्रामाणिकपणे, आजपासून 6 वर्षापूर्वी काजूला आजपासून 5 वर्षापूर्वी काजूला 150 रुपयापेक्षा जास्त भाव मिळत होता ना काजू बिला? हा 180 वर झाला होता ना. मग त्यावेळेचं काजूचं झाड, त्यावेळेची आपली जमीन, त्यावेळेचं हवामान आणि आत्ताचं झाड, हवामान, जमीन याच्यामध्ये काय फरक पडला आहे? तसं आहे की नाही? मग काजूचा भाव कमी का झाला? आपल्या जिल्ह्यातला, रत्नागिरी जिल्ह्यातला, कोल्हापूर जिल्ह्यातला काजूचा भाव कमी का झाला असं जर राणे साहेब आले तर त्यांना विचारा, राणे साहेब तुमच्या मोदींच्या कारकिर्दीमध्ये प्लास्टिकचे तांदूळ खाऊन आम्हाला जगावं लागतंय, डाळ घेऊ शकत नाही, डिझेल पेट्रोल नाही, साखर नाही, काळे वाटाणे, सफेद वाटाणे, चवळी नाही, तेल नाही, गाड्या घेतल्या आपल्या तरुणांनी कर्जावर, डिझेल पेट्रोल भरायचे आता दिवस राहिले नाही. आणि आता लग्नाचे दिवस. मी माझ्या मित्रांना विनंती करतो, बाबांनो जे जे लग्नासाठी इच्छुक आहेत ना त्यांना हात जोडून विनंती करतो, लग्न करायचं झालं तुम्हाला तर मुलीच्या आईवडिलांकडे 1 पायली काजू मागा, 1 पायली नाचणी मागा, भात मागा, पाहिजे तर 1 टन ऊस मागा, पण सोन्याचा हुंडा मागू नका. आता सोन्याचा भाव 75,000. बरोबर? कसं बनवणार मंगळसूत्र, कसं बनवणार दागिने? आता राणे साहेबांच्या घरचं सोनं हे कुठलंय मला काय कळलं नाही बाबांनो. त्याने जे निवडणूकच्या ते ऍफिडेव्हिट मध्ये दिलंय तेवढा जरी विचार केला, या जिल्ह्यातला, या राज्यातला सर्वात श्रीमंत सोनं वापरणारा नेता या सिंधुदुर्गमध्ये आहे, ह्याचा अभिमान बाळगायचा की ह्याचं दुःख मनामध्ये बाळगून चालायचं. बाबांनो तुम्हाला 19 कोटी रुपयाचं सोनं घ्यायला परवडतंय, पण आम्हाला मणी मंगळसूत्र करायला सुद्धा सोनं नाही आम्ही घेऊ शकत हो. आणि मग अशा वेळेला या काजूचे भाव कमी का? बाकीच्या सगळे दरवाढ झाली, सगळी दरवाढ झाली, महागाई वाढली, पण काजूचे भाव नाही वाढले. गोव्यामध्ये 140 रुपये काजू आणि आपल्याकडे 105च्या पुढे नाही गेला ना की 107, 110, 110 जास्तीत जास्त. आणि ते आमचे मोठे साहेब सावंतवाडीचे सध्या व्हॅनिटी मधून फिरतात, व्हॅनिटी मधून. पण तुम्हाला माहिती आहे का व्हॅनिटी म्हणजे काय? तर सिनेमामध्ये, चित्रपटामध्ये, टीव्ही सिरियल मध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री, अभिनेते ज्या गाडीचा वापर करतात मेकअपसाठी, मेकअपसाठी, त्या गाडीला व्हॅनिटी म्हणतात. आता अशी व्हॅनिटी वापरून जर कोकणामध्ये प्रचार करायचा झाला आणि उद्या पुन्हा एकदा कुंभवड्याच्या
हरिनाम सप्ताहाला दीपक केसरकरनं बोलवलं तर त्या एवढ्याशा चिंचोळ्या रस्त्यातून दीपक बाईंची व्हॅनिटी जाईल का हो? आता मध्ये रुतली फसली तर उचलून टाकणार तरी कुठे? आपल्या गाड्या बंद, त्यांची व्हॅनिटी तिथेच गार गार. आणि त्या दीपक केसरकरांनी मागच्या आठवड्यामध्ये जाहीर केलं की मी 135 रुपये भाव देणार काजूला. आता काजू संपत आले तरी सुद्धा काजूला 135 सोडव 110 रुपयाचा सुद्धा भाव मिळत नाही. आणि काजू उत्पादकांची ही चेष्टा कशी होते तर ह्या देशाचे पंतप्रधान, ह्या देशाच्या अर्थमंत्री, ह्या देशाचे अमित शहा या त्रिमूर्तीने केवळ आणि केवळ आपल्या देशातल्या आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काजू उत्पादकांना मारून टाकण्यासाठी आपले काजू जे निर्यात होत होते अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये, ते निर्यात आपल्या काजूची बंद केली. आणि त्याही पुढे जाऊन केनिया आणि टांझानिया या देशातल्या काजू आपल्या देशात मागवायला सुरुवात केली. हा जो आयात कर होता पूर्वीचा, हा 20% होता, तो या मोदी साहेबांनी 5% केला. आणि तिथल्या काजू 50 रुपये किलोने यायला लागल्या. मग आपल्या काजूला भाव कसा मिळेल बाबांनो? मिठाईवाल्यांना 50 रुपयाच्या काजूचा वसो नाही तर वसो. त्यातल्या त्यात बारमध्ये वगैरे कोण गेला, जाऊ नका बाबांनो. पण गेला तर तिथला चाकणा म्हणून काजूचा घर मागवू नका, का तो काजू डुप्लिकेट काजू असतो. टांझानिया आणि आफ्रिकेचा काजू आणायचा, काजूगर घ्यायचे 5 किलो, 10 किलो शेंगदाणे आणि ते मिक्स करायचे, पावडर बनवायची आणि त्याच्यातून डायवर, म्हणजे ती डाय असते ना, ड्रायव्हर नाही, डाय, त्याच्यातून अस्सल काजू तयार केले जातात. आणि त्यावेळेला मसाला लावून जर ठेवलं तर मारला घोटका टाकला काजू, मारला घोटका टाकला काजू. काय करणार आहे? शेवटी पोटात जळजळ व्हायला लागली की कळेल अरे आपण विष खाल्लं, विष. मग डॉक्टर म्हणतील करा एक्सरे, करा MRI, सिटी स्कॅन. आणि त्या अशा पद्धतीने बनावट काजूमुळे कॅन्सर होतो असं जागतिक तज्ञांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या काजूला मारायचं आणि परदेशी काजूला आयात करायचं, या विरोधात एकमेव खासदार लढतोय, एकमेव खासदार, त्याचं नाव विनायक राऊत आहे. आम्ही मागणी करतोय की आयात कर वाढवा, पुन्हा एकदा 20% करा. पण लाडवलेले व्यापारी, आमच्या हरुबाईंना विचारा, आमच्या संजनाताईंना विचारा, धारावीमध्ये सगळ्या मिठाईचे कारखाने असतात. या सगळ्या कारखान्यामध्ये डुप्लिकेट काजू, आपला चविष्ट काजू, आणि ते उत्पादक रस्त्यावर फिरतायत आणि परदेशातून आणलेले काजू उत्पादक मोठ्या इमल्यामध्ये राहत आहेत. विनायक राऊत सातत्याने मागणी करतोय परदेशातला काजू जेवढा आवश्यक असेल तेवढा मागवा, अतिरिक्त काजू मागवावर बंदी करा, आयात कर वाढवा. आणि नक्कीच सांगतो बाबांनो, एकटा कोकणाचा प्रतिनिधित्व करणारा एकटा विनायक राऊत असला तरी माझा आवाज वाघाचा आवाज आहे. माझ्या आवाजामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जादू आहे. आणि नक्कीच माझ्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आता आमच्यावर आरोप करतात हे मोठे निलेश राणे, इकडे ठेका तिकडे ठेका, इकडे दलाली तिकडे दलाली. पण निलेश राणे, तुमच्या त्या पुण्याच्या हॉटेलमध्ये तुम्ही किती
तिथे सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट जरी नारायण राणे तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये सुरू केला तरी एक घोर चूक केली तुमच्या स्वार्थासाठी. स्वतःच्या मालकी महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा तो जर एअरपोर्ट असता तर गोव्याचा मोफाचा एअरपोर्ट झालाच नसता. परंतु IRB सारखा ठेकेदार घ्यायचा आणि तिथे आपली पार्टनरशिप लावायची आणि म्हणून सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट भागीदारीमध्ये ठेकेदारीमध्ये अडकवला नारायण राणेंनी. पण विनायकराव थाटला नाही. उद्धवजी ठाकरे ज्योतिरादित्य शिंदे यांच्या पाठीशी लागून सिंधुदुर्ग एअरपोर्ट चालू करून घेतला. पण केवळ थांबणार नाही, तो जो प्रायव्हेट ठेकेदार आहे त्याला टर्मिनेट करणार आणि महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा सिंधुदुर्ग एअरपोर्ट बनवण्याचं स्वप्न विनायकरावचं ते साकार होणार म्हणजे होणार. आज या देशाचं कारभार एका खुनसी वृत्तीने चाललेला आहे. काय खुनसी वृत्ती? फक्त आपल्या लोकांना जपायचं आणि बाकीच्यांना मारायचं. लोकशाही आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर जे जे हिंदुस्थानवर प्रेम करतील, निष्ठा ठेवतील ते सगळे हिंदुस्थानी आहेत. पण हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, पारसी असेल, सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाच्या कपटी राज्यकर्त्यांनी केवळ आणि केवळ मुस्लिमांना समोर ठेवून NRC आणायचा तुम्ही प्रयत्न करताय. नॅशनल रजिस्टर ऑफ सर्टिफिकेट आणा की आम्हाला हरकत नाही. पण NRC जर लागू झाला या देशामध्ये तर केवळ मुस्लिमच नाही तर या देशातला दलित बांधव, या देशातले आदिवासी बांधव, या देशातले ज्यांच्याकडे ग्रामपंचायतीचा जन्मतारखेचा दाखला नाही ते सगळे भारतीय नागरिक होणार नाहीत बाबांनो. हा त्याचा अर्थ आहे. NRC जर म्हणजे भारतीय नागरिकत्व सिद्ध करायचं असेल तर मोदी साहेबांनी ठरवलं ग्रामपंचायतीचा दाखला द्यावा लागेल. मग आम्ही म्हटलं ते हे नवीन काढलंय ना आधार. मग आधार कशासाठी? पॅन कार्ड कशासाठी? आधार नाही, ग्रामपंचायतीचा दाखला. आता मला सांगा, स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षाच्या या महोत्सवामध्ये आम्ही हिंदुस्थानी आहोत हे सिद्ध करावं लागतंय. उद्या विनायकरावचा ग्रामपंचायतीचा दाखला नाही मिळाला, उद्या राजू महाडिक आहेत आमचे, त्यांचा ग्रामपंचायतीचा दाखला नाही आणि ते म्हणतील माझ्या वडिलांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये बलिदान दिलेलं आहे. पण मोदी सरकार म्हणतात नाही चालणार, कायदा माझा आहे, नाही चालणार. अशा पद्धतीने देशातले किमान 40 कोटी लोक, त्याच्यामध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, आदिवासी असतील, हे भविष्यामध्ये भारतीय नागरिकत्वापासून वंचित होतील. आणि मग तुम्हाला मतदानाचा अधिकार राहणार नाही, तुम्हाला रेशन कार्ड मिळणार नाही, तुम्हाला स्वातंत्र्य देवतेने दिलेली जी सवलती आहेत त्या कोणत्याही तुम्हाला मिळणार नाही. आणि मग केवळ आणि केवळ RSS, विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पक्षाचे उपटसोम यांच्यासाठी भारत मातेची भूमी आहे का? आणि आज त्या श्रीनगरमध्ये 370 लावलात. कोणासाठी? जम्मू श्रीनगरमध्ये 370 कलम लावलाय ना, ते केवळ आणि केवळ अदानींसाठी. 370 कलम हटवल्यानंतर अदानीने किमान 1,500 एकरपेक्षा जास्त जमीन त्या जम्मू श्रीनगरमध्ये खरेदी केली असे तिथली मंडळी सांगतात. मी नाही सांगत, तिथले लोक सांगतात. पण अदानीला जम्मू काश्मीरमध्ये जायचं होतं म्हणून ते बंधन उठवलात. पण आज
काल आमच्या श्रीनगरचा एक मुस्लिम तरुण काय चूक केली त्याने, त्याचे वडील सैन्यामध्ये, भारतीय सैन्यामध्ये, त्याचा भाऊ भारतीय सैन्यामध्ये, रज्जाक नावाचा तो आमचा मुलगा, रज्जाकचे वडील भारतीय सैन्यामध्ये, रज्जाकचा भाऊ भारतीय सैन्यामध्ये, पण त्या वडिलांचं गोळी घालून हत्या पाकिस्तानी सैनिकांनी केल्या. भारतासाठी तो शहीद झाला. काल रज्जाकला सुद्धा त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी घरामध्ये धाड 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 गोळ्या घातल्या आणि बिचाराला शहीद केला. आणि चिठ्ठी पाठवली का, तर तुझा सक्का भाऊ भारतीय सैन्यामध्ये आहे आणि भारत मातेचं रक्षण करतोय. नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही मणिपूर जाळला, तुम्ही श्रीनगर उद्ध्वस्त केलात, तुम्ही जम्मू उद्ध्वस्त केलात आणि आज तुमचे हे नारायणराव राणे आमचा सिंधुदुर्ग उद्ध्वस्त करायला निघाले आहेत, रत्नागिरी उद्ध्वस्त करायला निघाले आहेत. कारण तुम्हाला अधिराज्य पाहिजे या सिंधू भूमीवर, सिंधुदुर्गातल्या मातीवर, मालमत्तेवर. आणि प्रॉपर्टी किती कमवली? कमवा बाबा, कुठे कमवायची तेवढी कमवा. विनायकरावची प्रॉपर्टी शोधण्यासाठी तुम्हाला दुर्बीण घ्यावी लागेल आणि नारायण राणेंची प्रॉपर्टी शोधताना असे डोक्यावर हात घ्यावे लागतील बाबा, एवढी मोठी प्रॉपर्टी. आणि त्या दूधच्या किनारी बंगला बांधला राखी खाऱ्या हवेमध्ये आणि म्हणून ती बुद्धी खारट झाली आहे. सध्या जे काय बिघाड झालाय ना, तर त्या खाऱ्या हवेचा परिणाम आहे. आम्हाला त्याच्यावर दूषण नाहीये, पण एका गरीबाने बंगला बांधला त्या कांदा मालवण मध्ये आणि त्या बंगल्याच्या आड ह्यांचा बंगला येत होता. मग त्या गरीबांचा बंगला तोडला आणि स्वतःचा बंगला त्या देवाच्या वाटेवर बांधला. अशा पद्धतीने सिंधुदुर्गातली भूमी हडप करायला निघालेले हे राणे कुटुंबीय विनायक राऊतने काय केलं म्हणून विचारतात. होय, मी अभिमानाने सांगेन, विनायक राऊतने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधू संतांच्या भूमीमध्ये, देवदेवतांच्या भूमीमध्ये संस्कृती निर्माण करण्याचं काम विनायक राऊतांनी केलेलं आहे. मागच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या हत्या आणि विनायक राऊतांच्या कारकिर्दीमध्ये शांत, सुसंस्कृत आणि देवा धर्माच्या पूजार्चेमध्ये रमणारा सिंधुदुर्ग, याच्यामध्ये फरक आहे बाबांनो. मला छंद आहे की, मला छंद आहे भजन कीर्तनाचा, मला छंद आहे प्रवचनामध्ये बसायचा, मला छंद आहे माझ्या गोरगरीब कार्यकर्त्याच्या घरी जायचा, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होण्याचा छंद मला आहे. पण तुमच्यासारखं एखाद्या कार्यकर्त्याने गृहप्रवेशाला बोलवलं, गेले सहकुटुंब, हे मोठे राणे नाहीत, ते दुसरे 2 नंबरचे गेले सहकुटुंब आणि झालं. त्यांनी आगत स्वागत केलं. चौक्यामधली घटना, मालवण चौका, वरून समुद्र दिसायचा. दुसऱ्या दिवशी हा महाशयांचा एक दलाल गेला त्या गृहस्थांच्याकडे, म्हणाला की साहेबांच्या बायकोला तुझा बंगला आवडलाय, त्यामुळे तो त्यांच्या ताब्यात दे. आता अशा बकासुरानं कोण बोलवेल पाचवीला, कोण बोलवेल बारशाला, कोण बोलवेल लग्नाला? विनायक राऊतला बोलवतात, हळदीला बोलवतात, लग्नाला बोलवतात, पाचवीला बोलवतात, बारशाला बोलवतात, सत्यनारायणाला बोलवतात, हरिकीर्तनाला बोलवतात. जातो गावामध्ये, वेळ मिळाला तर बसतो पेटीवर, जातो अभंग. संतांनी दिलेली वाणी, भगवंताचं गुणगान गायचं भाग्य विनायक राऊतला मिळतं आणि तुमच्या मोठ्या महाशयाला जाऊ तिथे ढोसू, जाऊ तिथे खाऊ आणि इतरांची गाऊ. अशा पद्धतीचा जर फरक असेल तर बाबांनी स्वतःच्या मुलावर संस्कार करा, विनायक राऊतवर जास्त जळू नका. आणि म्हणून शेवटी एकच सांगतो, अजून संजनाताई तुम्ही बोलणार आहात 5 मिनिटं, महिला राजू तुम्हाला बोलायचं आहे. एकच सांगतो, या सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे करणं शक्य आहे, जे जे माझ्या डोळ्याने दिसतंय, उगाच पोपटपंची करणार नाही, परंतु
आदरणीय सुरेश प्रभू साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूर वैभववाडी हा रेल्वे मार्ग जो झाला पाहिजे आणि होणार करणार म्हणजे करणारच. मी संसदेमध्ये मागणी करून आदरणीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटलो. त्याला सांगितलं की साहेबजी एक ही कृपा करे मुझ पर, मला काही नको, पण आमच्या मागास कोकणच्या विकासासाठी आम्हाला पश्चिम महाराष्ट्राला रेल्वेने जोडणं आवश्यक आहे. आणि म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी ज्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं तो कोल्हापूर वैभववाडी प्रकल्प पुन्हा एकदा चालू करून द्या ही मागणी रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांकडे केली. आणि सांगतो बाबांनी त्यांनी ती मान्य केली. या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण सुरू झालं आणि येत्या पुढच्या टर्म मध्ये देवाकडे प्रार्थना करतो की हा रेल्वे मार्ग पुरा करण्याचं भाग्य विनायकराव सारख्या तुझ्या भक्ताला मिळून दे बाबा. आणि म्हणून सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, ही देवभूमीमध्ये त्या देवांचा सेवक म्हणून, तुमचा मित्र म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करण्याचा जो प्रयत्न करतोय, जाती धर्मामध्ये भेदभाव न मानता सर्वांना एकत्रित आणण्याचा जो प्रयत्न करतोय, त्यामध्ये यश यायचं असेल तर बाबांना एकच प्रार्थना करतो, या देशातल्या बकासुरांनी आमच्या उद्धवजी ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न केला, आमच्या शरद पवार साहेबांना संपवण्याचा प्रयत्न केला. काय चूक होती आमच्या उद्धव साहेबांची? काय चूक होती आमच्या शरद पवार साहेबांची? काय पाप केलं होतं आमच्या उद्धव साहेबांनी? मुख्यमंत्री झाल्यानंतर या सिंधुदुर्गाला जे जे देणं शक्य आहे ते एका 5 मिनिटांमध्ये दिलं. नारायण राणे तुम्हाला 40 वर्षामध्ये जे शक्य झालं नाही ते आम्ही करून दाखवलं आहे. मग उद्धवजी ठाकरेंना एकटं पाडायचं, राजकारणातून त्यांना संपवायचं का? तर आपल्या मुंबईवर या नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचा डोळा आहे, त्यांच्या थैली शाहांचा डोळा आहे. ही मुंबई पुन्हा एकदा गुजरातला जॉईन करायची, गुजरातला जोडायची, या नतदृष्टपणा त्यांच्या मनामध्ये रुजला आणि आघात केला उद्धव साहेबांच्या त्या शिवसेना परिवारावर. एखाद्याचा संसार मोडायचं पाप जे करतात ना त्यांना नरकात जावं लागतं असं आमच्या संत महात्म्याने सांगितलेलं आहे. आणि शिवसेनेचा परिवार मोडून ताडून टाकायचं, मुंबई त्यांना गुजरातला मिळवायची, या दुष्ट भावनेने शिवसेना संपवण्याचं पाप ज्याने ज्याने केलंय त्यांना मला सांगायचं आहे, आज आम्ही जय भवानी जय भवानी या घोषणेवर मोदी साहेबांच्या निवडणूक आयोगाने बंदी घातली. तुम्हाला चालेल का बाबांनो? छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून त्यांचा उल्लेख आपण करतोय. आपली भवानी माता ही जगदंबा तुळजा भवानी, तिचा जय जयकार करायला आमच्यावर बंदी, तिचा जय जयकार छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायला शिवसेनेवर बंदी ही घातली. कधी? या मोदी आणि अमित शहाने त्यांच्या निवडणूक आयुक्त जो आहे ना भुंकणारा, त्याच्या माध्यमातून शिवसेना गीतातून म्हणे जय भवानी जय शिवाजी काढून टाका, हिंदू हा शब्द काढून टाका. अरे भवानी आमची जगदंबा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत आहे. या दैवताची गर्जना करणारा भले आम्हाला तुरुंगामध्ये टाका, भले आम्हाला बाद करा, पण प्राण गेला तरी जय भवानी जय शिवाजी हा नारा त्या शिवसैनिकांपासून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.